बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमेन. सोम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि पवित्र आत्म्यावरील गरबे संभावले गर्भस्थ झाले. नमान मरिये गर्भस्थ झाले. कृपेन भरले, सोम्या तुझ्या सुवासा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरी देवाच्या माये अनुभव खाते विनंती कर आता नेमच्या मरणाच्या काळी आमेन. आबले सोम्याचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जा नमान मरिये कृपेन भरले, सोम्या तुझ्या सुवासा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरी देवाच्या माये अनुभव खाते विनंती कर आता नेमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचं पूत मुनी सलो आणि आमच्यामध्ये जियलो. नमान मरिये तू कृपेन भरले, सोमी तुझ्या सुवासा स्त्रियांबी तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरी देवाच्या माये अनुभव खाते विनंती कर आता नेमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाच्या माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कमी पावसाच्या खातीर माग्या ये सम्या मागे भडव्यान सम्या बरी खबर भडव्यान बरी दिल्यावर खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मुनशापण घेतले आम्ही जाणा झाल्या. त्याच्या कष्ट आणि कुसरवी जीवनपणाच्या आनंदा आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्यामरी पाहत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी जसं आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी जसं आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी जसं आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या मुझे रखण्या सर्गिंच्या दयेन मका दिला तुझ्या तबेन मुझे मोत उजवडाय मका राख संभाळ आणि सलय आमेन. ससना सोविशेव दितांका ये सम्या आणि निरंतर प्रकाश संचय फंकोली समाधान यंती विषय गंधित आमेन. श्रेष्ठ बडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आड यहोमका आधार दी. तुम्ही देवतांका फरमान देऊन परातून मागता आणि तू ये सर्गावलेल्या फौजेच्या कुवारा आत्मविबाडून संसार विसरला सैतानात आणि त्याच्या हरा खोट्यात देवाच्या पदवेन यम नाकृतून गला आमेन. सत मानता देवा सर्व पददार बापा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्तात सचे एकल्यास सपुतात आमच्या सम्यात जो पवित्र आत्म्यावर विगर्भे संभावलो आमकार मरेता जन्मालो काल तने तका कुरसार जडलो अंतकानिकेलो मेल्यामध्ये दिसा मेल्यांतलो जीवन जलो सरगार सडलो सर्व पददार बसला तैंता जिव्या आणि मेल्यांची मनसबे करो सत मानता पवित्र कथोलिक पवित्र भक्तांचो एकता भक्तांचे भक्ताने कुडींचे जीवन सत्नाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास आमका येव तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आजम कधी आणि आम्ही आमचे सुकलेले अंग बक्षिता तशी आमची पाचकां बघोस आणि आमका तालीम पडून देऊ नका कोण वाईटांतले आमका निवार. नमान मरिये तुम कृपेन भरले सोमी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरिये तुम कृपेन भरले सोमी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरिये तू कृपेन भरले सोमी तुझे सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माई आम्हा विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. एक घडीभर आम सगळ्यांचं माईक अनम्यूट करूया. सगळे थोडं वेळ आमचं माईक अनम्यूट करूया. आज आमच्या देवाक
आम्ही आमच्या सगळ्या सक्तेन ताची स्तुती करूंक जाय. कित्याक तो आमच्या खातीर विस्मिता करता तो देव. जॉब 42:2 तू सगळें करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हूण हांव जाणा. आज देवाचे उतर म्हणटा तो सगळें करूंक शकता. ज्या देवान या पृथ्वीची बुन्याद घाली, सगळो आकाश, उदक, वारे, जे कितें कितल्या पयस आमची नदर पावता तितल्या पयस जे कितें आमकां दिसता ते सगळे ताणें रचला. ताणें मोग केल्ल्या ताच्या परजे खातीर आज त्या देवाक आमचे हर एक इम्पॉसिबिलिटी समर्पण दिवन, आमचे सगळे इम्पॉसिबिलिटीज समर्पण दिवन त्या समयाक आम्ही घट्ट तळ्यान अर्घां दिवया. घट्ट तळ्यान आम्ही ताका अर्घां दिवया. देवाचे उतर म्हणटा फिलिपियन्स 4:6 कसलो हुस्को धरिनाकात. हर एक तुमची गरज मागण्यान आणि उपकारी मनान देवा कळीत करा. मागण्यान आणि उपकारी मनान ताची स्तुती कर. ताची स्तुती कर. मार्क 11:24 देवाचे उतर म्हणटा. मार्क 11:24 देवाचे उतर म्हणटा जे कितें तुम्ही मागण्यात मागतात, जे कितें आम्ही मागचे ते हर एक कितें सकट मागण्यात तुम्ही मागतात ते तुमकां मेळ्ळांच म्हूण सतमना आणि ते तुमकां मेळटलेंच. जे कितें सकट तुम्ही मागण्यान मागतात ते तुमकां मेळ्ळांच म्हूण सतमना आणि ते तुमकां मेळटलेंच. जे कितें मागूंक आयच्या दिसा तो या मागण्याच्या कुडान जॉइन जालाय. ते तुका मेळ्ळा म्हूण सतमन आणि ते तुका मेळटलेंच. पातयेणी आसागी. जे कितें तू मागण्यान मागताय ते मेळटा. तो सोमी तुका दिता म्हूण पातयेताय. हाच्या उपरांत पूण बट हें बरों येवन आसा. आमी पातयतना कंप्लीटली पातयेज. मागता मेळच्या वेळार मेळटलें. पळय देव दिवच्या वेळार दिता. ताच्या खुशा प्रमाणे दिता. पूण मागले ते देव दिता. खंडी जावन दिता. हांव 2018 हांव मागतालो कॅनडा येवची वाट उक्ती जावच्या खातीर. 2018 हांव येवना कॅनडा. 2019 हांव येवना कॅनडा. तसो एक वेळ आसलो 2025 देवान म्हाका कॅनडा हाडून पावयलें. मागल्लें देवान दिला. तो तसो वेळ तो आमकां दिता. आमचे माईक सगळ्यान म्यूट करया. सांगाता म्हणून घट्ट तळ्यान त्या समयाची स्तुती करया. हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 घट्ट तळ्यान स्तुती करया.
माईक अनम्यूट कर. वडलं त्याला जाता झाला दोन्ही हात वैर बर सुदे करूया. हालेलुया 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 हालेलुया. जेजू तुझे भाऊ पवित्र अमल रगत विश्वासाने याकडे मागून घेतात सुम्या. जेजू या सगळ्या मागण्याच्या कुडा तुझे भाऊ पवित्र अमल रगत मागून घेतात सुम्या. तुझे भाऊ पवित्र अमल रगत या मागण्याच्या कुडाच्या खुनशाने सगळ्या सुम्या. जेजू तुझे भाऊ पवित्र अमल रगत या मागण्या जमतीच्या हर एक तू खबर कर सुम्या. जेजू या मागण्या जमतीने हजार झाल्या हर एक तू खबर कर सुम्या. जेजू या मागण्याच्या कुड्याभितर यांच्या हर एक इमोशन हर एक आवाज हर एक तरहचे इन्स्ट्रुमेंट्स हर एक स्मेल हर एक तरहचे चिंतना आणि जे किती येतात ते सगळे तुझ्या अमल एक रक्तान खबर झाले जाऊ दे सुम्या. तुझे कुशे विरोध जे किती या मग्न विरोध येतात ते सगळे तुझे अमल रक्तान बनून या सगळे तुझ्या कुर्सामुळे पडून देतो. मागणे करून अस्कद करता मागणे करून अस्कद करता मागण्यात डिस्ट्रॅक्ट करता ते हर एक खोटी सकत या सगळी जेजूच्या अमल एक रक्तान बनून जेजूच्या कुर्सामुळे पडते. जेजूच्या कुर्सामुळे पडते. जेजूच्या कुर्सामुळे पडते. देवा बापाच्या महिमेक जेजूच्या नावात जेजूच्या नावात हालेलुया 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 हालेलुया. या मागण्याच्या सलाताचे हर एकले पवित्र आत्म्याने अनॉइंट चालले जाऊ दे. पवित्र म्हणजे अभिषेक देवन येऊ दे. सगळ्या वर्गांचे देवन येऊ दे. देव जेजूच्या नावान या हर एकल्याचे देवन येऊ दे. जेजूच्या नावान जेजूच्या नावान जेजूच्या नावान या शहराला बरा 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 हालेलुया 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 हालेलुया. युट्यूबर तुम्ही कितले जण मागून घट्ट त्याला स्तुती करूया. जेजू तुमका हा पडता जेजू तुमका स्पर्श करता जेजू कण्णाचे मागणे निरर्थक जाऊ सोडिना. हालेलुया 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 हालेलुया. तुझ्या खुद्दाचे गरजायच्या मागूनच आहे. विश्वासन माग देव तुझे मागणे निरर्थक जाऊ सोडिना. हालेलुया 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 हालेलुया. पोटाच्या राईट साइडीन कोणाक दुख असा अपेंडिक्स जाऊन पुरो तरी सर जेजू तुका हा पडण्याचा आताच्या गाठीची दुख जेजू स्पर्श करण्याचा. हालेलुया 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 रिया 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 रिया. जेजू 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 तुम्हागूनच जेजू मका पवित्र म्हणजे देण्याने भर म्हणून तुका जबाबदारी असा जबाबदारी असा देवाच्या राजांत वावूरची जबाबदारी असा. देवाचे देणे पवित्र आत्म्याचे देणे ते धर्मार्थ देणे कोण ते देणे आमका पवित्र सभा बांधून हाडूंक लोका देवा तै हाडूंक आत्मे बादशाह करचे बसवत जर तू मुखार सरताय देव तुका देण्याने भरता. हालेलुया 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 हालेलुया. सगळे पाठीचे दुख लोअर बॅक पेन जेजू आपण हालेलुया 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 हालेलुया. हरि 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 हरि. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Shira la bara bara bara. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. Jesus. Jesus. एकडी बोर दळ आमच्या दंप्या दोन्ही हात तुमच्या खालच्याचे दोऱ्या शांत रव्या शांत डोळे तुझे दाम बंद डोळ्याने जेजू पिंतराय. जेजू तुझं मोग करता. बंद डोळ्याने जेजूत पळे एक घडी भर जेजूच्या रस तुझी नजर घाल. जेजू कस पळे
जेजू कसं पळय पळय जेजू तुका पळयत तसा ताचे दोळे तुजेरच आसा तू कस पळयत आसा कितले कणवळायेन भरले दोळे बघ कर ताचो मोग कुर्सार तावन ताचो मोग वळत तसा आणि बघ कर जेजूचो मोगच बघ कर जेजू तुझी बेजाराई सगळी ताका दी तुझी बेजाराई सगळी ताका दी ते सांग जेजू Thank you, Jesus. तुझे दुःखां गळून येतात गळू दे John 14:27 हांव तुमकां समाधान दिता जेजू सांगता हांव तुमकां समाधान दिता जेजू सांगता हांव तुमकां समाधान दिता जेजून परतून सांगले शांती तुमकां Yes. Arkanjes. सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मगाच्या पुताचे आमच्या सम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताचे कूड आणि रगत आत्मा आणि देवगुण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरीकपणापासून या पहिल्या कणान समर्पण देऊया आमचे जीवित या मंगळवारच्या दिसा आज माग्या सम्या आमचे जीवित आशीर्वादाचे कर सम्या आशीर्वादित कर आमकां आयच्या दिसा आम्ही काम करचे सुवातेर आम्ही पैम करतना घरांतून भायर भितर वेतना आमचे शेजारा आमचे सांगाता कोण पैम करतात कितले जण कष्टान आसात दुखान आसात विंगड समस्याने आसात आशीर्वादित कर आमची कंपनी आम्ही काम करची कंपनी खंयच्या धन्या खातीर आम्ही काम करता त्या धन्याचे सगळे बिझनेस तांच्या मध्ये किती समस्या आसात जेजू तुझ्या हातान भेटून दिता आशीर्वाद सुम्या देवन येऊ दे तांचेर देवन येऊ दे सुम्या आमेन Numbers 6:24-26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ सर्वेस्पर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझ्या फंको आणि तुझी दया कर सर्वेस्पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देऊ Number 6:24-26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ सर्वेस्पर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझ्या फंको आणि तुझी दया कर सर्वेस्पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देऊ Number 6:24-26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ सर्वेस्पर आपल्या मुखामुळे प्रकाश तुझ्या फंको आणि तुझी दया कर सर्वेस्पर आपल्या मुखामुळे तुका दाखव आणि तुका शांती देऊ 5 Number 6:24-26
सर्वेस्पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस्पर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देऊ. अनेक पटी गट्ट तळा. नंबर 6:24-26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस्पर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देऊ. नमान मरिये कृपेन भरले समेत तुझे सवय असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आमो पियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. समर्पण देऊया आमचे कुटुंब सोमेशात समर्पण देऊया. आमचे कुटुंब सोमेशात समर्पण देऊया. आमच्या कुटुंबातल्या हर एक गंत बेजाराय इराराय दुश्मन काही कन्फ्युजन मिसअंडरस्टँडिंग सगळे सोम्याच्यात समर्पण देऊया. आज आमच्या कुटुंबात तुमच्या कुटुंबात कोणाचे तुमका बेजाराय असा या घडये तुझे डोळे दाम. आज तू थकून गेलाय सांग पुरो. तू थकून गेलाय सांग पुरो. सांगून पुरं झाला. धावया म्हण दिसता कितले पटे सांगलाय तोय कितेच ना काम. आज हे सगळे उत्तर जे किते तुवें सांगलाय देवाचे उत्तर म्हणता. आम्ही उलयल्ल्या हर एका उतरांचे लेख दिवंक कसा. हर एका उतरांचे लेख दिवंक कसा. कंचेस उत्तर खाली वचना. विजडम 1:6 अकरेचो भाग. कित्याक देव ताच्या गुप्त चिंतनाचो साक्षी ताच्या काळजाची तो तपासणी करता आणि ताचे हर एक उत्तर तो ऐकता. वय हर एक उत्तर आम्ही उलयल्ले हर एक उत्तर ताणे ऐकला. त्या देखून आम्ही उलयल्ल्या हर एका उतरांचे लेख दिवंक कसा. पेद्रो म्हणता हर एका उतराचे लेख दिवंक कसा. त्या देखून जांग पुरो कितेही उतर हाजाराच्या सक्रामेंतावरच मला जांग पुरो खंयच्याय संगती विषय नेगेटिव्ह उलयला. आज त्या सोम्या लागी समर्पण दी. सोम्या लागी बक्षाणे माग आणि सोम्याक बासते परत तसले चिंतप हांव म्हज्या मतींत आठयना म्हणून भासते. तुझ्या कुटुंबात समाधान स्थापित जातले. आज आमचे सगळे कुटुंब सोम्याच्या हातान समर्पण दिवन सांगाताय म्हणून हे उतर 5 पोटी गट्ट तळान रिपीट करूया. नंबर 6:24-26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळू. सर्वेस्पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देव. नंबर 6:24-26. गट्ट तळान सर्वेस्पर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळू. सर्वेस्पर आपल्या मुखावर प्रकाश आणि तुझी दया करू. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26. सर्वेस्पर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळू. सर्वेस्पर आपल्या मुखावर प्रकाश आणि तुझी दया करू. सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे.
नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद देव तुका सांभाळो सर्वेस पर आपल्या मुखावर सतत आशीर्वाद दया करो सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची माय, आपल्या खातीर मता आणि आमच्या मरणाच्या आमेन. या तिसऱ्या कणान समर्पण देऊन मागच्या विशेषरान आमच्या भुरग्यांक संवसारांत आजच्या सगळ्या भुरग्यांक युवा जनांक आज विशेष सोम्याक भेटोन देवया मागया सोम्या आज कितले भुरगे देवा आज फातकाच्या गुलामपणात असतात फातकाच्या गुलामपणात असतात वाईट एडिक्शन असतात वाईट पेदरा कितली जण भुरगी ल्हान ल्हानशी भुरगी टीनेजर्सची भुरगी देवा असल्या पातकाच्या गुलामपणात असतात तांची काकूळ कर कितली भुरगी एकसुरपणात असतात सुसायडल टेंडन्सी असतात सायकॅट्रिक इश्यू फेस करणार असतात देवा त्या हर एका भुरग्यांची काकूळ कर कितली भुरगी शिकपातच करत असतात त्या भुरग्यांची काकूळ कर जेजू तुवें सांगले ल्हाना भुरग्यांक म्हजे शश येवंक सोडा आणि त्या भुरग्यांक तुवें पटलून धरले देवा आज या संवसारांतले सगळे भुरग्यांक तुझ्या लागी विश्वासान आमी हाडटा मागता बापा मागता जेजू ह्या भुरग्यांक तूं पटलून धर तांचे ते जे कितें तुझ्या राजाचे नाही जाल्ले आसा ते सगळे खाण नोडे खंयचे भुरगे त्यातल्या पिडे पडटे असत खंयचे भुरगे स्टमक अपसेट जाता एलर्जी आसा काळोखाक या एकसुरपणात भियेतात खंयचे इन्सेक्ट पाल पळयल्यार या उंदीर पळयल्यार भियेतात तुझ्या हातान समर्पिता सोम्या जेसू कितले भुरगे एग्जाम वेळार सीक पडतात तुझ्या हातान समर्पिता जेसू सोम्या आमच्या भुरग्यांचो फुडार नंदन जावं दे तांच्या फुडार असले हडये कडकडसून पयस वचूं दे आमची भुरगी आयकनान सांगले स्टबर्न जाल्यान तुझ्या पवित्रत्वान तांकां भर आमच्यान तांकां बदलूंक जायना तुझो पवित्रत्व तांकां बदलिता तुझो पवित्रत्व तांकां बदलिता तांकां हट्ट करूंक लायता ती हर एक खोटी सकत जेजूच्या अमोलिक रक्तान बांदून जेजूच्या तुझ्या कुर्सामळा वचून पडून दे जेजू तुझ्या कुर्सामळा वचून पडून दे जेजू कुर्सामळा वचून पडून जेजू कितले युवा जण कन्फ्यूज असतात फुडारे विशय कन्फ्यूज असतात सोम्या तुझ्या हातात समर्पिता कितल्या भुरग्याचे शिकवण दिला काम ना तांकां समर्पिता कितल्या भुरग्यांक सैरीक सत्य असत तुझ्या हातात समर्पिता देवा कितले भुरगे आज कितेंय सुख कर आज जैनात असं सांग पुरो कितें सुख करिनासतना आज जैनात असं सांग पुरो कितले जाणा तांचे जिवीत बदलूंक शकतात पूण देवा तांचे जिवीत थक्क जाला त्या हर एकल्यांक तुझ्या हातात समर्पिता तांची काकूळट कर म्हणून जेसू तुझ्या नावान मागता आमेन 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 नंबर्स 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो सर्वेस पर आपल्या मुखामळ सप्रकाश तुझ्यार फांको आणि तुझी दया करो सर्वेस पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका सांभाळो सर्वेस आपल्या मुखामळ सप्रकाश तुझ्यार फांको आणि तुझी दया करो आपल्या मुखामळ तुका दाखव तुका शांती दे नंबर 6:24-26 सर्वेस पर तुका आशीर्वाद दीव आणि तुका
तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देऊ आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देऊ आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे. नमान मरिये तुम कृपेन भरले, समय तुझे सवय असा, स्त्रियां भितर तू सदी आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. समर्पण देऊया. आज आम्ही पाय दवरले सुवात आशीर्वाद जाऊनच्यापासून माग्या. कुवेट म्हणले राष्ट्र ही भूई आशीर्वाद जाऊ. कॅनडा म्हणले राष्ट्र ही भूई आशीर्वाद जाऊ. भारत देश आम्ही पाय दवरले सुवात, आम्ही जन्मले सुवात आशीर्वाद जाऊ. दुबई, हाँगकाँग, ऑस्ट्रेलिया, बहरीन, कतार, सौदी अरेबिया, हॉलंड, UK आशीर्वाद फळापर्यंत जाऊ दे. माग्या या राष्ट्राच्या गव्हर्नमेंटाक समाजात समर्पण दिव्या. या राष्ट्राच्या पॉलिसी मेकर्स समाजात समर्पण दिव्या. या राष्ट्राच्या नेटिव्ह लोकांक समाजात समर्पण दिव्या. या राष्ट्रात असल्या हर एका लोकांक समाजात समर्पण दिव्या. आशीर्वाद जाऊन देत म्हणून सांगा. त्यामुळे उत्तर पासपोर्ट क्लेम करूया. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देव आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देऊ आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देऊ आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखावर प्रकाश तुझे पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती देऊ. नंबर 6:24-26. सर्वेस पर तुका आशीर्वाद देऊ आणि तुका सांभाळू. सर्वेस पर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुझे पंखो आणि तुझी दया करू. सर्वेस पर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती देऊ. नमान मरिये कृपेन भरले, सुमित तुझे सवय असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या घडी माग्या विशेष रे आक्रेशकांना समर्पण देऊन माग्या. सगळ्या पिढ्यास्तांक समाजात समर्पण देऊया. या लय कितल्या पिढ्यास असा, आमच्या घराने कितल्या पिढ्यास असा तांका समाजात समर्पण देऊया. सगळे आमची मागण्या समत, सगळे मॉर्निंग म्हणण्याची जमत समाजात भेटून देऊया. या मॉर्निंग म्हणण्याच्या मागण्या काही तुम्ही जॉईन जातात. विशेष राहा तुमच्या हर एकल्याच्या देवाचे आशीर्वाद देवाने होती. माग्या कृपा हर एकले आम्ही सुवार्तेची साक्षीदार असायचे. हर एकल्याने आम्ही सुवार्ता प्रगट करीस. एक ना एक तरान सुवार्ता प्रगट करायचे. ते भोळ तसं मी आमका फावूस करून दे. जाऊन पुरो कोणी कष्टान असा ताका एक मागण्याचे लिंक दान. तुझ्या प्रॉब्लेमाक तो देव परिहार दितलो म्हणून सांगो. त्यांच्यापासून मागो तेच करून आत्मे बचाव करून आम्ही हर एकल्याने मुखार जाऊनची कृपा देव आमका पाव करून देऊन माग्या. या जमतीच्या हर एक असल्या आमची कोर कमिटी समाजात भेटून दिया.
आमच्या किपोई सभा आमच्या बाबूगे पाप से बाग सगळा बिस्पान काढीला याचे बाण धरबणी सगळ्या लायका मिशनरी विशेषला समर्पण दिव्या ब्रदर प्रकाशक समाजात समर्पण दिव्या माग्या दोन्ही हात रुपाऱ्या देवाची विस्तार आशीर्वाद या हृदयावर येऊन दे देवाची सुवार्ता प्रकट करून जाय असली भोळ बलायकी देव तर का फावो करून दे या दिवसांनी काही सगळे त्याचे रेटेड असतात ते सगळं सड आणि सड लोक ते हजार जाऊन दे त्या मागण्या किंवा हर एकला सम्यासो अनुभव जाऊन दे जेजूच्या नावान त्या जाग्यार अजापा विस्मिता गोड दे सर्गीचे दारा उगोण बेसावा देवन येऊन दे सगळे टीम जेजू आशीर्वादाने बरं देऊन माग्या याने किती जण मागून असतात या युट्यूबाचेर मागून असतात शांती पिंटो हायसिंता डिसोजा लॉरेन्सिया फर्नांडिस वेनिटा फर्नांडिस शरिता कॉट्रेस जुलियन मस्करेनस सबीना फर्नांडिस क्लेरा अल्वा मारिया लोबो सिरिल फर्नांडिस मायकेल या हर एकल्याच्या गरजो समयाच्या समर्पण देऊया कितले जणांनी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपान पेटिशन केल्यात कितले जणांनी या झूमच्या चॅट बॉक्सान पेटिशन केल्यात हर एकल्या समयाच्या समर्पण देऊया हर एकल्या तुम्ही स्पर्श करून देऊन मग सांगा त्यामुळे ನೀವು तर 3 पटी गट्ट 5 पटी गट्ट तलन क्लेम करूया नंबर 6:24-26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळो सर्वेश्वर आपल्या मुखामळ प्रकाश फंको आणि तुझी दया करू सर्वेश्वर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24-26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळो सर्वेश्वर आपल्या मुखामळ प्रकाश फंको आणि तुझी दया करू सर्वेश्वर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24-26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळो सर्वेश्वर आपल्या मुखामळ प्रकाश फंको आणि तुझी दया करू सर्वेश्वर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24-26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळो सर्वेश्वर आपल्या मुखामळ प्रकाश फंको आणि तुझी दया करू सर्वेश्वर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24-26 सर्वेश्वर तुका आशीर्वाद दिव आणि तुका सांभाळो सर्वेश्वर आपल्या मुखामळ प्रकाश फंको आणि तुझी दया करू सर्वेश्वर आपल्या मुखामळ तुका दाखव आणि तुका शांती दे नमान भरिये कृपेन भरले समुद्र सुबह स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवान मरिये देवाच्या हालेलुया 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 राइना जियाना जानिक विजय जितेश रेवंडी सोजा लेनीना मेल्विन शरल सोनल टेरेसा मरिया फेराओ प्रतिष्ठा ईवेद हिल्डा ट्रीजा पिंटो आरुड डेरिल दिव्या रॉनी जसिंता आंडी अनोरा जेन बेनेडिक्टा जेनिसिया मिशेल सिंड्रेला जेम्स जूलियट बरेटो जूलियट स्टेफनी जेसन स्टीफन लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन लेटिशा राइस्टन हेनरी मार्गरेट क्रिस्टन मिलबर्न नैन्सी लोबो प्रदीप मिनेजस प्रवीण जॉन रीटा सिरिल लोबो सिल्विया साजिद ट्रीजा पिंटो वेरोनिका कैस्टेलिनो विक्टर वीटा वृंदा रॉकी रणविक रीना अरुण तेरेसा काश्मीर ट्रैवर संसिया आयरन ऑस्टिन देवा या हर एका तुझ्या भुरग्यांचे समर्पित देवा या भुरग्यांचे तुझा आशीर्वाद घाल तुझ्या दैविक कृपेन बेस्ट सवानी हर एक कोणे पण तुझे पैस करणं जेजूच्या पवित्र बळवान नावान मागता आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमित्रिय सुबह स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
Bagaimana Maria dewaci me amopia katirati katanincha manachkala amin. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक. बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. प्रेज द लॉर्ड. Thank you, brother. Praise the Lord. येस विशेषरान कोणाक टेस्टमनी धाडूंक आसात या पेटिशनाक धाडूंक आसात 9900332411 या नंबराक दंडिया. हर एकले आमचे हर एक दिसा सांजेर इंटरसेशन आसा 7:30 8:30 कुवेटचो टाइम दाता आमी 11 वरां इंडियाचो टाइम. तुम्ही जॉईन जाया. हेरांक तुम्ही सांगा. हेरां पासत मागा. आमचे पासत मागा. या टीमा पासत मागा. या टीमात जॉईन जातला हर एकल्या पासत मागा. देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरोवन. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Thank you.